नमस्कार मित्रांनो, ज्युनियर स्टार्स या तुमच्या फेवरेट एज्युकेशन चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण लवकरच आता MPSC प्रिलिम्स होणार आहे. तुम्ही व्हिडिओ माझा नंतर पाहत असाल तर देखील तुम्हाला या पूर्ण आमचे जितके पण व्हिडिओज आहेत त्यांचा 100% फायदा होईलच. तर प्रत्येक व्हिडिओ पाहायला विसरू नका. आमच्या प्लेलिस्ट पण आहेत, तिथे जाऊन तुम्हाला ज्या सेक्शनमध्ये तुम्हाला स्टडी करायचा आहे तो सेक्शन तुम्ही निवडू शकता. इव्हन टाइमपास व्हिडिओ देखील काही काही ॲड करण्यात आलेले आहेत. तर जर तुम्ही फर्स्ट टाइम व्हिजिट देत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानंतर जर आवडलं तर आणि तरच लाईक किंवा डिसलाईक द्या, जेणेकरून आम्हाला देखील प्रोग्रेस करायची कळेल. तर आज आपण इथं काय पाहणार आहोत, MPSC प्रिलिम्स म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षा 2011, तर त्याचा क्वेश्चन पेपर पूर्ण आपण इथे सॉल्व्ह करत आहोत. याच्या आधी आपण एक व्हिडिओ टाकला होता, तो म्हणजे बुद्धिमत्तेचा सेक्शन होता. तो देखील फक्त आणि फक्त PSIचा होता. ती 2011 झाली होती. मात्र यावर्षी PSI, STI आणि असिस्टंट हे तिन्ही एक्झाम कंबाईन होणार आहेत. तर आपण पाहूया आता राज्यसेवा पूर्व परीक्षा 2011 सोल्युशन विथ एक्सप्लेनेशन्स. खूप सारे वेबसाईट्स आहेत आणि ज्याच्यावर तुम्हाला क्वेश्चन पेपर भेटून जातील आणि त्यांचे उत्तर पण. मात्र ते उत्तर का आलं हे कुठल्याच वेबसाईटवरती तुम्हाला एक्सप्लेनेशन भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रश्न क्रमांक 1, 1857च्या उठावाचे तात्कालिक कारण होते. 4 ऑप्शन दिलेले असतील. गायीची व डुकराची चरबी लावलेल्या काडतुसांचा उपयोग. ऑप्शन नंबर बी, अनेक संस्थांनी खालसा करणे. ऑप्शन नंबर सी, ख्रिश्चन धर्मप्रसार करणे. आणि ऑप्शन नंबर डी, पदव्या, वतने आणि पेन्शन्स रद्द करणे. तर मित्रांनो, हे बाकीचे जे ऑप्शन आहेत, अनेक संस्थांनी खालसा करणे, ख्रिश्चन धर्मप्रसार करणे, पदव्या, वतने आणि पेन्शन्स रद्द करणे, हे देखील 1857च्या उठावाची कारणामध्ये येतात. मात्र प्रश्न कसा विचारला त्यांनी, तात्कालिक कारण कोणते, यातील शब्द कुठला महत्वाचा असेल तर तात्कालिक. तर त्या काळचा महत्वाचं कारण काय होतं, तर ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, गायीची व डुकराची चरबी लावलेल्या काडतुसाचा उपयोग तेव्हा करण्यात आलाय अशी अफवा किंवा मग त्यावेळेस तसं करण्यात आलं होतं आणि त्यामुळेच हा उठाव जो होता त्याला ठिणगी भेटली होती. मंगल पांडे मूवी तुम्ही पाहिलाच असेल तर त्यामध्ये देखील हे एक्सप्लेनेशन व्यवस्थितरित्या केलं आहे. प्रश्न क्रमांक 2, पुढीलपैकी कोणाच्या प्रेरणेने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. तर दादाभाई नौरोजी, उमेशचंद्र बॅनर्जी, सर A.O. ह्यूम आणि ऑप्शन नंबर डी, लोकमान्य टिळक. हा प्रश्न अनेक तलाठी एक्झाम मध्ये खूपदा विचारला गेलेला आहे आणि हा एकदम कॉमन प्रश्न असतो. जर तुमचा अभ्यास चांगला असेल तर याचं उत्तर तुम्ही पहिल्या सांगू शकता की सर A.O. ह्यूम हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमागील प्रेरणात्मक व्यक्तिमत्व होतं. तर बघा, यांच्याबद्दल तुम्हाला नाव जर माहिती पाहिजे त्यांचं, पण एलेन ऑक्टिवन ह्यूम हे त्यांचं ओरिजिनल नाव होतं. आणि ही स्थापना कधी करण्यात आली तर 28 डिसेंबर 1885. हे देखील दिवस ते एक्झाम मध्ये विचारला गेलेला आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 28 डिसेंबर 1885 या दिवशी झाली आणि त्याचे संस्थापक म्हणजे प्रेरणा कोणाची होती तर एलेन ऑक्टिवन ह्यूम. तर या संस्थापकांमध्ये दादाभाई नौरोजी हे देखील व्यक्तिमत्व होतच. ही स्थापना कुठे झाली तर मुंबई या ठिकाणी झाली. आता तुम्हाला काही वेळेस असं पण विचारू शकतात की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्या ब्रँचेस किंवा मग विंग्स कोणकोणत्या आहेत. म्हणजे सध्याची जी काँग्रेस पार्टी आहे ती देखील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पुढची पिढी आहे असं म्हणता येईल. नॅशनल स्टुडंट्स युनियन ऑफ इंडिया ही त्याची पहिली विंग्स होती. त्यानंतर दुसरी विंग्स किंवा दुसरी ब्रँच असं म्हणता आलं तर योग्य ठरेल. इंडियन युथ काँग्रेस, इंडियन नॅशनल ट्रेड युनियन काँग्रेस, महिला काँग्रेस ह्या 4 ब्रँच त्यांच्या होत्या. ओके, तर यातली महत्वाची कुठली असेल तर इंडियन ट्रेड युनियन काँग्रेस, कारण यांचे संस्थापक एक्झाम मध्ये विचारले गेलेले आहेत. प्रश्न क्रमांक 3, पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली. तर आर्य महिला समाज म्हणलं तर एकाच व्यक्तिमत्वाचं तुम्हाला नाव आठवलं पाहिजे, ते म्हणजे पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली होती. कुठे केली तर पुणे या ठिकाणी केली होती. प्रश्न क्रमांक 4, कोणाच्या प्रेरणेने 1947 मध्ये इंडियन नॅशनल ट्रेड युनियन काँग्रेस, जो की आताच मी उल्लेख केला तर तो प्रश्न इथं आलेला आहे बघा, स्थापन करण्यात आली होती. पंडित नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार पटेल की गुलजारीलाल नंदा. याचं उत्तर सरळ ऑप्शन नंबर सी हेच आहे, सरदार वल्लभभाई पटेल. तर यांच्या प्रेरणेने 1947 मध्ये इंडियन नॅशनल ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना करण्यात आली होती. ऑप्शन नंबर सी. प्रश्न क्रमांक 5, विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली. युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन ची स्थापना कोणत्या वर्षी झाली. ऑप्शन नंबर ए 1957, 1958, 1956 किंवा 1959. याचं उत्तर सरळ ऑप्शन नंबर सी 1956 या वर्षी विद्यापीठ अनुदान आयोग अर्थातच युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनची स्थापना झाली होती. तर ही वर्ष देखील इम्पॉर्टंट असतात आणि एक्झाम मध्ये खूपदा विचारले जातात. प्रश्न क्रमांक 6, सोसायटी फॉर द प्रोटेक्शन ऑफ हिंदू रिलीजन
प्रश्न क्रमांक 6. सोसायटी फॉर द प्रोटेक्शन ऑफ हिंदू लिजन ही संस्था कोणी स्थापन केली? लिजनची स्पेलिंग इंग्लिशमध्ये जर प्रश्न बघतात तर सोसायटी फॉर द प्रोटेक्शन ऑफ हिंदू लिजन असं असेल. ही संस्था कोणी स्थापन केली? तर लिजन या शब्दाचा अर्थ जो आहे तो म्हणजे सैन्य. तर ही संस्था कोणी स्थापन केली? 4 ऑप्शन आहेत. विदा सावरकर आणि अनंत काणेरे, वासुदेव चाफेकर आणि दामोदर चाफेकर, ऑप्शन नंबर सी अनंत काणेरे आणि बाळकृष्ण चाफेकर, आणि ऑप्शन नंबर डी दामोदर चाफेकर आणि बाळकृष्ण चाफेकर. तर ऑप्शन जे आहेत ते थोडेसे कन्फ्युजन करणार आहेत, पण तुमचा अभ्यास जर या रिलेटेड चांगला असेल तर नक्कीच तुमचं उत्तर बघितल्या येऊन जातं. दामोदर चाफेकर आणि बाळकृष्ण चाफेकर या चाफेकर बंधूंनी सोसायटी फॉर द प्रोटेक्शन ऑफ हिंदू लिजन ही संस्था स्थापन केलेली होती. ओके, तर ऑप्शन बघा. दामोदर आणि वासुदेव चाफेकर ही दोन नावं चाफेकर बंधूचीच आहेत, आणि दामोदर चाफेकर, बाळकृष्ण चाफेकर यांना पण चाफेकर बंधू म्हणता येईल. मात्र दामोदर आणि बाळकृष्ण, वासुदेव आणि दामोदर फरक आहे. दामोदर चाफेकर आणि बाळकृष्ण चाफेकर यांनी ही संस्था स्थापन केली होती. ऑप्शन नंबर डी हे वाक्य लक्षात ठेवा, कारण का कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे, परत विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक 7. सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? सुधारक हे वृत्तपत्र म्हणजे जितके पण वृत्तपत्र आहेत ते आपण पाहणारच आहोत. मात्र जितके पण तुमचे समाजसुधारक आहेत त्यांच्याशी रिलेटेड एक ना एक प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट आहे. अनेक साऱ्या एक्झाम मध्ये तो सेक्शन इतका इम्पॉर्टंट झालेला आहे हल्ली, कारण प्रत्येक एक्झाम मध्ये बघाल तुम्ही तो प्रश्न त्याच्यावरती 1, 2 ते 3 प्रश्न तरी हमखास विचारले जातात. एक 10 ते 12 जण आहेत जे इम्पॉर्टंट आहेत एक्झाम दृष्टिकोनातून, त्यांच्याशी रिलेटेड तर प्रश्न हमखास येतोच. ऑप्शन नंबर ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बी गोपाळ गणेश आगरकर, सी लोकमान्य टिळक, आणि ऑप्शन नंबर डी विष्णुशास्त्री चिपळूणकर. सुधारक वृत्तपत्र गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केलं होतं. लोकमान्य टिळक, ओके, बाळ गंगाधर टिळक यांचे मित्र पण होते आणि यांची स्टोरी तुम्हाला माहिती पण असेल. ऑप्शन नंबर बी गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. तर एक काम करा, आज तुम्ही जेव्हा पण घरी वेळ असेल तुम्हाला त्यावेळेस एका ठिकाणी वृत्तपत्र आणि त्यांचे संस्थापक एकदा तरी रिचेक करा किंवा तुम्ही एकदा रिव्हिजन द्या. हे इम्पॉर्टंट आहे आणि विचारलं जाऊ शकतं. प्रश्न क्रमांक 8. मानव धर्मसभा या संस्थेची स्थापना कोणी केली? मानव धर्मसभा महात्मा ज्योतिबा फुले, गणेश वासुदेव जोशी, बाबा पद्मनजी, आणि ऑप्शन नंबर डी दादोबा पांडुरंग तरखडकर. याचं उत्तर सरळ सरळ ऑप्शन नंबर डी आहे. दादोबा पांडुरंग तरखडकर यांनी काय केलं होतं तर मानव धर्मसभा याची स्थापना केली होती. यांचं कार्य देखील तुम्हाला माहिती असलंच पाहिजे. जितके पण समाजसुधारक आहेत त्यांचा जन्म, त्यांचं जन्म ठिकाण आणि त्यांचं कार्य, आणि त्यांनी छापलेली पुस्तकं आणि त्यांनी लिहिलेली पुस्तकं, आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सुरू केलेली वृत्तपत्र अथवा मासिक, या गोष्टी तुम्हाला कंपल्सरी माहितीच असायला हव्यात. प्रश्न क्रमांक 9. सन 1927च्या वर्षी महाड येथील चवदार तळ्यावर कोणी सत्याग्रह केला? महाड, चवदार तळं आणि 1927 हे वर्ष बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी रिलेटेड आहे. महात्मा गांधी ऑप्शन नंबर 1, ऑप्शन नंबर बी व्ही.आर. शिंदे, ऑप्शन नंबर सी डॉक्टर बी.आर. आंबेडकर, आणि ऑप्शन नंबर डी होडी सावरकर. तर याचं उत्तर ऑप्शन नंबर सी डॉक्टर बी.आर. आंबेडकर. चवदार तळ्याचा सत्याग्रह त्यांनी केला होता सन 1927 मध्ये महाड येथे. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. समाज स्वास्थ्य हे मासिक कोणी सुरू केलं? समाज स्वास्थ्य र धो कर्वे, इथं कर्वे आहे. ऑप्शन नंबर बी महात्मा फुले, ऑप्शन नंबर सी छत्रपती शाहू महाराज, की ऑप्शन नंबर डी धोंडो केशव कर्वे. या प्रश्नाचं उत्तर एकच असेल, ते म्हणजे र धो कर्वे. आता र धो कर्वे यांचं लॉंग फॉर्म काय तर रघुनाथ धोंडो कर्वे, रघुनाथ धोंडो केशव कर्वे असं देखील म्हणता येईल. तर हे कोण होते तर हे भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा मोठा मुलगा किंवा मग यांचे ज्येष्ठ चिरंजीव होते असं म्हणता येईल. तर यांच्याशी रिलेटेड कार्य, यांचं देखील कार्य महत्त्वाचं आहे, पण यांच्याकडे अनेक जणांचं कमी लक्ष असतं. यांनी काय केलं होतं समाज स्वास्थ्य हे मासिक सुरू केलं होतं, आणि महत्त्वाचं म्हणजे यांचं जे कार्य आहे ते 1921च्या रिलेटेड समथिंग संतती नियमन याच्याशी रिलेटेड आहे. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर तो तुम्ही कमेंट करून विचारू शकता. थँक्स फॉर वॉचिंग. आणि तुमचा जितके पण प्लेलिस्ट आहे आमची ते नक्कीच बघा, त्याचा कुठे ना कुठे तुम्हाला कुठल्या ना कुठल्या एक्झाममध्ये खूप सारा फायदा होऊ शकतो, आणि यावेळेस एक्झाम तुमची क्रॅक देखील होऊ शकते. तर अशाच शैक्षणिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ज्युनियर स्टार्स या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे शेजारी बेल आयकॉन आहे त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून आम्ही जेव्हा पण कुठला नवीन व्हिडिओ टाकू तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जितके पण तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील आमच्या सर्व व्हिडिओचा खूप सारा नक्कीच फायदा होईल. ओके, थँक्यू.